अनंत टी दे रिफ्रेश हमी। पक्ष प्रवेश आज होत आहेत, ज्यामध्ये राजन तेली सुद्धा येत आहेत, दीपक आबा प्रमुख साळुंके पाटील. सोलापूरचे सांगोल्याचे दीपक आबा साळुंके यांचा प्रवेश आहे, राजन तेली सावंतवाडीचे यांचा प्रवेश आहे। भविष्यामध्ये अजून काही महत्वाचे प्रवेश पुढल्या 24 तासात महाराष्ट्रातून होतील, धुळ्यातून होतील, बरं का, विदर्भातून होतील, अनेक प्रवेश होतील। त्यामुळे तिढा वाढणार नाही, कारण अजिबात तिढा वाढणार नाही। पवारांचा पण दावा आहे कशावर? सांगोल्याच्या जागेवर. जरी तुमच्या नाही, सांगोल्याच्या जागेवरती दावा कसा असेल? सांगोल्याची जागा ही शिवसेनेची विद्यमान आमदार तिथे आहेत, आम्ही जिंकलेली जागा आहे। त्याच्यामुळे जर चर्चा होईल कोणाशी जागा बदला संदर्भात शिवसेनेशी होईल। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।